नमस्कार, मी रीना ठाकूर. कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. कणकवली शहरातील नरडवे फाटानजीक असलेल्या ओव्हरब्रिज खाली शुक्रवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास बेशिस्तपणे वाहन पार्क केल्यामुळे एसटी बस अडकली होती. त्यामुळे नरडवे फाटा येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. ओंकार कलामंच व सावंतवाडी तालुका व शहर युवक राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीने 11 नोव्हेंबर रोजी मोती तलावाच्या काठावर नरकासूर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा बालगट व मोठा गट अशी घेतली जाणार आहे. मुंबईसह आसपासच्या परिसरात फटाके फोडण्याच्या वेळेवरील निर्बंध हायकोर्टाने वाढवले. आता केवळ रात्री 8 ते 10 या वेळेतच फटाके फोडण्याची मुभा असेल. यापूर्वी सायंकाळी 7 ते रात्री 8 अशी परवानगी दिली होती. कणकवली शहरात स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत गावामधील कचरा संकलित करण्यासाठी बॅटरीवर चालणारी घंटागाडी ग्रामपंचायत कोळशीच्या माध्यमातून खरेदी करण्यात आली. नवीन घंटागाडी आज ग्रामपंचायत मध्ये दाखल झाली आहे. गेली अनेक वर्ष प्रतीक्षा लागून राहिलेल्या आडाळी औद्योगिक क्षेत्रातील भूखंड दिवाळी सणाच्या शुभारंभाला उद्योजकांच्या ताब्यात देण्यास शुक्रवारपासून सुरुवात करण्यात आली आहे. 4 उद्योजकांना आज भूखंडाचा ताबा देण्यात आला. ही शुभवार्ता असून आडाळीत आता उद्योग उभारणीचे मार्ग उद्योजकांसाठी खुले झालेत. याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका.